जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल धांडे एडिट्सवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्री स्पेशल व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत आणि अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच बघायला मिळणार आहे। त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। आणि मित्रांनो, अशाच प्रकारचा व्हिडिओ जर तुम्हाला देखील बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला फक्त आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघावा लागेल। आणि मित्रांनो, या व्हिडिओचे जे काही मटेरियल आहे ते तुम्हाला आपली ऑफिशियल वेबसाईट www.𝗚𝗏𝗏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 𝗏
आणि तो पासवर्ड आपल्या व्हिडिओमध्ये कुठेही मिळू शकतो। त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जरा स्किप न करता पूर्ण बघावा लागेल। ओके, तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। ओके, तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून बिटमार्क प्रीसेट आणि शेक प्रीसेट आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं आहे। आणि तुमच्याकडे जर आपल्या लेटेस्ट व्हर्जनचं अलाइट मोशन ॲप नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करू शकता। त्यानंतर मित्रांनो, सिम्पली अलाइट मोशन ॲप तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे। ओपन केल्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनच्या राईट साईडला प्रोजेक्टचं ऑप्शन दिसत असेल, त्यावर सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे। प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला फर्स्ट नंबरला आपली बिटमार्क प्रीसेट दिसत असेल, तिला सिम्पली तुम्हाला टच करून ओपन करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, ही बिटमार्क प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा काहीसा इंटरफेस दिसणार आहे। पहिले आपली एक छोटीशी बीट आहे, त्यानंतर मोठा गॅप सोडलेला आहे आणि इथं आपल्या कंटिन्युअस छोट्या बीट्स मी करून दिलेला आहे। मित्रांनो, यात तुम्हाला काही छेडछाड करायची गरज नाही आहे, फक्त मी जे काही स्टेप सांगेल तर तुम्हाला फॉलो करायचे आहे। त्यानंतर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला आपला जो काही धांडे एडिटचा लोगो दिसत असेल तर त्या लोगोवर तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे आणि वरती तुम्हाला राईट साईडला डिलीटचं ऑप्शन दिसत असेल, त्यावर क्लिक करून तुम्हाला आपला लोगो डिलीट करून टाकायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, सर्वात सुरुवातीला तुम्हाला यायचं आहे, इथं तुम्हाला एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यू ऑल ऑप्शनवर टच करून तुम्हाला सिम्पली नवरात्री 2021ची जी काही झिप फाईल दिसेल तिथून ओपन करून घ्यायची आहे। तर मित्रांनो, ही झिप फाईल ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं 2 नंबरला कमिंग सूनची जी काही टेक्स्ट PNG दिसत असेल त्या PNGला तुम्हाला सिम्पली इथं ॲड करायचं आहे। ॲड केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून ही PNG तुमच्या स्क्रीनवर दिसून येईल। त्यानंतर मित्रांनो, सिम्पली मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला नाव दिसत असेल मध्ये स्वाईप हिअर टू मूव लेअर। तर मित्रांनो, बरोबर तुम्हाला इथं रेड लाईनची प्लसची फुल येईल तिथपर्यंत तुम्हाला हा जो काही PNG तो सेट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, सिम्पली बॅक जायचं आहे आणि जे काही ॲरोचं ऑप्शन दिसत आहे त्यावर क्लिक करून तुम्हाला राईट साईडच्या ऑप्शनचा वापर करून हा जो काही उरलेला PNG आहे तो कट करून टाकायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, थोडं पुढे जायचं आहे तुम्हाला रेड लाईनच्या आणि परत एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून आपली जी काही नवरात्री नावाची PNG ती तुम्हाला इथं ॲड करून घ्यायची आहे। तर ही PNG पण तुम्हाला तशाच प्रकारे ॲड करायची आहे। त्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तुम्हाला 3rd नंबरच्या ऑप्शनचा वापर करून अशा प्रकारे या PNGला इथं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे। तर मग मित्रांनो, मध्यभागी ॲडजस्ट केल्यानंतर परत एकदा तुम्हाला ॲरोच्या ऑप्शनवर टच करायचं आहे। परत एकदा ॲरोच्या ऑप्शनवर टच केल्यानंतर तुम्हाला इथं हे जे काही 2 नंबरचं ऑप्शन दिसत असेल त्या साहाय्याने तुम्हाला हा जो काही PNG आहे तो इथपर्यंत घेऊन घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, सिम्पली आता छोटे आपले जे काही बीट्स दिसत असतील तिथं आपल्याला देवीचे फोटो ॲड करायचे। त्यासाठी सिम्पली आपण ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून 11.57 सेकंदांपर्यंत जाऊया आणि इथं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूमध्ये जाऊन आपली नवरात्री नावाची झिप फाईल ओपन करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला हा जो काही देवीचा फोटो आहे तो इथं ॲड करायचा आहे। हा फोटो ॲड केल्यानंतर परत एकदा ॲरोच्या ऑप्शनवर टच करायचं आहे आणि 4 नंबरच्या ऑप्शनचा वापर करून उरलेला पार्ट तुम्हाला इथून कट करायचा आहे। तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्याला जे काही देवीचे फोटो तुम्हाला आवडतील ते तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे आहे। आणि मित्रांनो, तुमचा वेळ वाया जाऊ नये त्यासाठी व्हिडिओ स्किप करून मी सर्वात पहिले आपले जे काही फोटो आहेत ते ॲड करून घेतो।
ओके, तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे सर्व देवींचे फोटो मी इथं ॲड करून घेतलेले आहेत। त्यानंतर सिम्पली आपल्याला इथपर्यंत जायचं आहे जिथून आपण देवीचे फोटो ॲड केले होते। तर इथपर्यंत गेल्यानंतर मित्रांनो सिम्पली परत एकदा तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर टॅप करायचं आहे। इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूअल ऑप्शनवर क्लिक करून नवरात्री नावाची झिप फाईल ओपन करायची आहे। आणि मित्रांनो थोडं खाली गेल्यानंतर तुम्हाला इथे एक स्क्वेअर बॉक्सचा PNG मी दिलेला आहे, तो PNG तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे। या PNGला ॲड केल्यानंतर तुम्हाला जो खाली मिड पॉईंट दिसत आहे, तुम्हाला हिरव्या कलरचा पॉइंटर दिसत असेल तर त्या पॉइंटरच्या साहाय्याने तुम्हाला अशा प्रकारे खाली थोडे खेचून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो सिम्पली मूव अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर टच करायचं आहे। हे जे काय 3 नंबरचं ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करून तुम्हाला ही स्केल आहे ती अशा प्रकारे मोठी करून घ्यायची आहे। त्यानंतर मित्रांनो सिम्पली त्याच स्क्वेअर बॉक्सवर तुम्हाला टच करायचं आहे आणि शेवटपर्यंत हा स्क्वेअर बॉक्स आहे तुम्हाला एक्सटेंड करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो सिम्पली त्यावर टच करून तुम्हाला ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जायचं आहे। त्यानंतर कॉन्ट्रास्टमध्ये जाऊन त्यानंतर तुम्हाला इथं डार्कनमध्ये जायचं आहे। डार्कनमध्ये गेल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून मल्टिप्लाय करून घ्यायचं आहे। ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे जो काही PNG तो इथे तुम्हाला दिसणार आहे। त्यानंतर अजूनही तुम्हाला वाटत असेल की हा PNG आपण थोडा मोठा किंवा छोटा करावा तर तुम्ही मूव अँड ट्रान्सफॉर्मवरून याला ॲडजस्ट करू शकता। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही या PNGला इथे ॲडजस्ट करू शकता। अशा प्रकारे तुमच्या पद्धतीने ॲडजस्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता बॅक जायचं आहे। बॅक गेल्यानंतर सिम्पली आपली जी काही शेक प्रीसेट लिंक तुम्हाला मी दिलेली आहे ती शेक प्रीसेट तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं मी 3 प्रकारचे शेक्स दिलेले आहेत। तर सर्वात पहिले तुम्हाला टेक्स्ट 1चा शेप इथून कॉपी करायचा आहे। तर हा शेक प्रीसेट तुम्हाला कॉपी करण्यासाठी सिम्पली इफेक्टच्या ऑप्शनवर टच करायचं आहे। 3 डॉटवर क्लिक करून तुम्हाला हा जो काही रेजचा इफेक्ट आहे तो इथून सिम्पली कॉपी करायचा आहे। कॉपी केल्यानंतर आपण बॅक जाऊया आणि आपली बिटमार्क प्रीसेट इथून ओपन करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो हा जो काही कमिंग सूनचा नावाचा टेक्स्ट आहे या टेक्स्टला आपल्याला हा जो काही रेजचा इफेक्ट आहे तो इथं सिम्पली पेस्ट करायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हा जो काही रेजचा इफेक्ट आहे तो इथं ॲड झालेला आहे। त्यानंतर सिम्पली आपण बॅक जाऊया आणि आपले परत एकदा शेक प्रीसेट ओपन करूया आणि इथून टेक्स्ट 2 नावाचा शेक प्रीसेट आपण इथून सिम्पली कॉपी करूया। हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर तुम्हाला हा जो काही इफेक्ट आहे तो आपल्या नवरात्री नावाच्या PNGला इथं पेस्ट करून टाकायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हा जो काय आपला शेक प्रीसेट आहे इथं ॲड झालेला आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला आता बॅक जायचं आहे, परत एकदा शेक प्रीसेट ओपन करायचा आहे आणि इथून तुम्हाला 3रा नंबरचा जो काही शेक प्रीसेट आहे तर हा प्रीसेट आपल्याला मित्रांनो कॉपी करून आपले जे काही देवींचे फोटो आहे त्या सर्व फोटोंना इथं आपल्याला शेक प्रीसेट ॲड करून घ्यायचा आहे। तर चला मित्रांनो आपण सर्व एक फोटोंना शेक प्रीसेट ॲड करून घेऊया। सर्वात पहिले तुम्हाला फोटोवर क्लिक करायचं आहे। इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून सिम्पली इथं पेस्ट इफेक्ट। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपला जो काही इफेक्ट आहे तो काहीसा दिसणार आहे। तर अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला दिसणार आहे मित्रांनो। त्यानंतर सिम्पली तुम्हाला सर्व फोटोंना इफेक्ट इथं पेस्ट करून घ्यायचे आहे। तर तुमचा वेळ वाया जाऊ नये त्यासाठी मी व्हिडिओ स्किप करतो आणि सर्व जे काही इफेक्ट आहे ते इथं पेस्ट करून घेतो। ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे जे काय आपले सर्व शेक इफेक्ट्स आहे ते इथं ॲड झालेले आहेत। त्यानंतर सिम्पली आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे जिथून आपण देवीचे फोटो ॲड केले होते। त्यानंतर मित्रांनो इथं परत एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे। व्ह्यूअल ऑप्शनवर क्लिक करून सिम्पली तुम्हाला नवरात्री नावाची झिप फाईल ओपन करायची आहे आणि इथून तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ 40 सेकंदाचा ॲड करून घ्यायचा आहे। हा व्हिडिओ ॲड केल्यानंतर सिम्पली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि इथून सिम्पली आता तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे। त्यानंतर मित्रांनो 2nd नंबरच्या ऑप्शनचा वापर करून तुम्हाला हे जे काय आहे ते -90 डिग्रीपर्यंत सेट करून घ्यायचं आहे। त्यानंतर सिम्पली ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून बॅक जायचं आहे आणि मित्रांनो 3 डॉटवर क्लिक करून तुम्हाला याची जी काय साईज आहे ते फुल स्क्रीनमध्ये करून घ्यायची आहे। त्यानंतर तुम्हाला ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन पूर्णपणे यांना स्क्रीन करून घ्यायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हा जो काही ओव्हरले इफेक्ट आहे तो इथं ॲड झालेला आहे। उरलेला जो काही व्हिडिओ आहे तो आपण इथून 4 नंबरच्या ऑप्शन सहाय्याने कट करून टाकूया। त्यानंतर आपण तिथंच जाऊया परत एकदा जिथून आपण ओव्हरले व्हिडिओ ॲड केला। त्यानंतर मित्रांनो प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूअल ऑप्शनवर क्लिक करून इथून तुम्हाला एक आपला शॅडो PNG ॲड करून घ्यायची आहे। तर ही PNG ॲड केल्यानंतर सिम्पली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे। अशा प्रकारे खाली ही PNG तुम्हाला सेट करून घ्यायची आहे। त्यानंतर मित्रांनो 2nd नंबरच्या ऑप्शनचा वापर करून याची जी काय आपल्याला डिग्री आहे ती 5 डिग्रीपर्यंत सेट करून घ्यायचं आहे। त्यानंतर हा PNG पण तुम्हाला शेवटपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचा आहे।
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हा PNG इथं एक्सटेंड झाल्यानंतर इथं तुम्हाला परत एकदा नवरात्री नावाची टेक्स्ट ॲड करायचं आहे। त्यासाठी आपण सिम्पली मोबाईल ट्रान्सफरमध्ये जाऊया आणि अशा प्रकारे जो टेक्स्ट आहे तो खाली इथं सेट करून घेऊया। तर हा PNG अशा प्रकारे सेट झाल्यानंतर मित्रांनो याला पण शेवटपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचं आहे। त्यानंतर तुम्ही या शेक इफेक्टमध्ये जर काय चेंजेस करायचे असतील तर तुम्ही इथं करू शकता। आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं आपल्याला आता लोगो ॲड करायचा राहिला आहे। त्यासाठी आपण परत एकदा +च्या आयकॉनवर क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑप्शनवर टच करून सिम्पली तुमचा जिथं कुठं लोगो असेल ती जी फाईल तुम्हाला इथं ओपन करून घ्यायची आहे। तर सिम्पली माझा लोगो 𝗙𝗏 आहे, तर मी इथं 𝗙𝗏 नावाची जी फाईल ओपन करून घेतो। त्यानंतर आपला जो काही लोगो आहे तो आपण इथं ॲड करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो मोबाईल ट्रान्सफरमध्ये जाऊन सेकंड नंबरच्या ऑप्शनचा वापर करून याची साईज पण तुम्हाला -90 डिग्रीपर्यंत सेट करायची आहे। त्यानंतर थर्ड नंबरच्या ऑप्शनचा वापर करून याची साईज अशा प्रकारे कमी करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो फर्स्ट नंबरच्या ऑप्शनचा वापर करून हा जो काही PNG आहे तो तुम्हाला अशा प्रकारे कोपऱ्यात सेट करून घ्यायचा आहे। याला पण आपण शेवटपर्यंत इथे एक्सटेंड करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये जाऊन कॉन्ट्रास्टमध्ये जाऊन तुम्हाला सिम्पली याला इथून ओव्हरले करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली जी काय लाईट पार्ट इन व्हिडिओचा तिथं तुमचा लोगो आहे तो इथं दिसून उठेल। त्यानंतर मित्रांनो आता सिम्पली ह्या व्हिडिओला तुम्हाला एक्सपोर्ट करायचं आहे। तर एक्सपोर्ट करण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला सेटिंगच्या ऑप्शनवर टच करून हे जे काय आपली फ्रेम रेट आहे 60 FPS आहे की तर नाही ते चेक करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो सिम्पली शेअरच्या ऑप्शनवर टच करायचं आहे। शेअरच्या ऑप्शनवर टच केल्यानंतर एक्सपोर्टच्या ऑप्शनवर टच करून हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच नवे आला असाल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करायला देखील विसरू नका। ओके, तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।